आज आपली कोणती रेसिपी आहे बघा, उलगू शकता का? आणि इकडे आपले दिल बघा कशी झोपले बघा दिल आमची. हा जागी हात पाय हलवते बघा. आपण चाय बरोबर नेहमी बिस्किटा खातो किंवा असं काहीतरी स्नॅक्स होतो, पण रोज खाऊन कंटाळा येतो ना, तर असं पण आपण चाय बरोबर खाऊ शकतो. एकदम भारी झालंय चाय बरोबर खायला पण. सँडविचचं टोस्टर घेतलं. सँडविच बनवते का? हे काय घेतलंय हो? पार्लेजी 5 वाले 2, 10 वाले 1 आणि 10 वाले 2 भेटले नाही ना. 5 वाले 2 अजून भेटले नाही, 10 वाले घेतले. हा अच्छा. म्हणजे या रेसिपीसाठी 5 वाले 4 पाहिजे. 5 वाले 4 पाहिजे, 10 वाले असले तर 2 पाहिजे. 2 पाहिजे. आणि एक इनोचं पाकिट हे सर्व विकत आणायला लागेल. हा नमस्ते. आज मी टोस्टर मध्ये पार्लेजीचा केक बनवते, तुम्हाला दाखवते. जरा ती तोडून घ्यायची. तुम्ही छोटा घेतलाय. हे सर्व मिक्सरला लावून आणू का? हे मिक्सरला लावून आणि पावडर करून, हे पावडर करून आणली आहे बिस्किटची. आता मध्ये मध्ये त्याच्यामध्ये जाड राहिले असतील ना तर ते काढायचे. बघूया त्याच्यामध्ये. आणि जाड असले तरी आपलं दूध टाकल्यावर आहे ना ती पावडर बनते त्याची. आता मी याच्यामध्ये 2 चमचे पिठी साखर घेतले. आता आपल्याकडे आहे ना पिठी साखर नसेल ना तर 2 चमचे साखर घ्यायची, मिक्सरला लावायची, झाली आपली पिठी साखर. आता पहिली साखर मिक्स करून घ्यायची. कारण का माहितीये, जरा आपल्याला कसं जरा गोड पाहिजे ना. पार्लेजी बिस्किट आपण खाल्लं ना की एवढा पण गोड नाही लागणार. आणि आपल्याला कसं हे आता केक बनवायचं आहे. आता याच्यामध्ये आपली साखर मिक्स करून घेतली आहे. आता मी याच्यामध्ये 1/2 चमचा वेलची पावडर टाकते. आता तुम्ही आहे ना ते व्हॅनिला इन्सेन्स असलं ना तर तुम्ही ते टाकू शकता 2-3 थेंब. आता याच्यामध्ये अर्धा कप दूध घेतलंय. हे दूध पण आपण थोडा थोडा करून ढवळत राहायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना अजून 2 चमचे दूध लागेल बघा. आणि आपला अंदाज हे का झाला सांग? एक बिस्किटचा पुडा मोठा होता. 10 वाल्यामध्ये ना जास्त पीसेस होते वाटतं. एक्स्ट्रा पीस होते त्याच्यामध्ये. त्यामुळे बिस्किट वाढले आणि ते आपल्या दूधचं प्रमाण हे झालं. म्हणजे कधी तुमचं असं पण झालं की तुम्ही असं दूध जास्त घेऊ शकता. आता इकडे बघा केवढं कन्सिस्टन्सी पाहिजे ते तुम्ही बघून घ्या. जास्त जरा लिक्विड झाला पाहिजे ते, है ना. मी अजून इकडे 1 चमचा दूध लागेल वाटतं ना. 1 चमचा टाकते. म्हणजे कसं माहितीये, म्हणजे चमच्यातून पडायला पण पाहिजे ना जरा. हे कसं चिकट झालंय. अजून 1 चमचा घेते. ते मस्त वाटते चॉकलेट सर्व. आता हे चॉकलेट सारखं झालं. हे बघा आता 1 चमचा घेते. म्हणजे असं तुमचं पण बिस्किटामुळे प्रमाण वरती खाली होऊ शकतो दुधाचा. होऊ शकतो. जरा लिक्विड आणि असं पाहिजे. हा बरोबर. आता याच्यामध्ये आपल्याला हे टुटी फुटी टाकायची आहेत. आता याच्यामध्ये टुटी फुटी टाकले बघा. हे आपलं असं बॅटर झालं पाहिजे असं. म्हणजे जरा पडलं पाहिजे. आणि माझी माणसं हुशार आहेत व्हिडिओ बघणारी. मग तर आपल्याला याच्यामध्ये आहे ना इनो टाकायचं आहे. आता आपल्याकडे इनो नसेल ना तर आपण बेकिंग पावडर टाकायची 1/2 चमचा. इनो टाकल्यावर असं ते मिश्रण आहे ना जरा चांगलं फुलतो, म्हणजे हलका होतो. आणि मी इकडे जरा आपल्या टोस्टरला प्री हीट करून घेतलंय. म्हणजे पहिलंच गरम करून घेतलं. तर टोस्टर गरम झालं बघा. इथलं वाफायला दिसली. आणि इकडे आपली दिल बघा झोपलेली आहे. दिलला पण बघायला छोटे छोटे मुळ असतात आपल्या चॅनलवर. आपलं आता मिश्रण मस्त झालंय बघ. आता आपल्याला टोस्टर मध्ये टाकायचं आहे. आता आपलं टोस्टर गरम झालेलं आहे. त्याला आपल्याला असं ब्रशने तेल लावायचं आहे. खाली वरती सर्वीकडे आपल्याला लावायचं. सर्वीकडे लावायची. आता समजा छोट्या मुलांना केक खायला वाटलं ना तर असं छोटासा केक बनवून द्यायचा टोस्टर मध्ये. दिल बघा अजून झोपलेली आहे. तिला काय आवाज बिवाजाचा काय फरक नाही पडत. पहिल्यांदा तिला वाटतंय काय चांगलंच ओबी गाते मम्मी. स्टोरी बोलते, गाणं गाते. आता हे आपल्याला एका बाजूला हे टाकायचं आहे बघा. आकार द्यायचा. जसा आकार आहे ना आता आपलं काय टोस्टर असतो ना त्याला आकार नसतो, चौकोनी असतो, है ना. हे चांगले याला आकार आहेत ना. याला आकार आहे बघ.
ते बरोबर बसलं ना घट्ट एकदम. हा आपलं मिश्रण बरोबर झालेलं आहे. एकदम पातळ नाही, घट्ट नाही आणि एकदमच छान झालंय. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला गरम करून घ्यायचं आहे टोस्टर. हा पहिला असं टाकून घ्यायचं पहिलं आणि मग चमच्याने असं त्याला सारखं करायचं. तर शेप बाय शेप केला ना तर तो चांगला दिसतो मग सँडविच सारखा. आता एका टाकते इकडे जरा चॉकलेट ठेवते जरासं. डेअरी मिल्क हा थोडासा ठेवायचा. मधोमध, हा म्हणजे जरा चांगलं वाटेल अजून. जरा चॉकलेटी मुलांना खायला पण आवड येईल ना. असं हे ठेवलंय. आता बंद कर आणि त्यांना आपण दाखवूया. हे टाकलेलं तर बंद कर, हा लॉक कर, बटन दाब. बटन दाबलं. हा. इकडे टायमर बघा, आपल्याला 3 मिनिटासाठी लावायचं आहे फक्त. हे हा 3 मिनिटानंतर आपल्याला ओपन करायचं आहे. आता इकडे बघा, आपले 2 मिनिटाच्या आतमध्येच ती हिरवी लाईट पेटलेली आहे. म्हणजे आपलं आपण जेव्हा ब्रेड सँडविच बनवतो ना ते आपण खोललं असतं तेव्हा आता. आता लगेच आपण खोलतो हिरवी लाईट पेटल्यावर. पण इकडे आपण 3 मिनिटं थांबणार आहोत. अजून 3 1 मिनिटं मिनिट, थांबायचं अजून आहे. 1 मिनिट आपण थांबणार आहोत त्याच्यात. आणि आता आपण जर लगेच खोलला ना तर ते चिपकलेलं असणार. आता इकडे बघा, लास्ट 4 सेकंड. 3, 2, 1. इकडे आपले 3 मिनिटं झाली आणि इकडे ती लाईट पण गेली. आता तो बटन बंद कर मम्मी. हा. आता आपण लगेच खोलूया. खोल. वा वा वा. वाव, एक चॉकलेट वरती चिपकलं. एक वरती चॉकलेट चिपकलं. ते नशिबात नव्हतं. नाहीतरी पण ते 4 आहे सर, चौघांच्या आतमध्ये 4 आहेत. 4 आहे. वा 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 वा. येत चल इथे वस्तू जागेवर जा आपल्या. नाहीतर मुलं भांडतात ना. मला ते वाला पाहिजे. मला मग हे नाही खाणार कोण, हा पीस कोण खाणार नाही, चॉकलेट नाही म्हणून. हा चॉकलेट नाही म्हणून. आता आपण काय करायचं माहितीये तरी का? पण तू हे सर्वात 2-2 टाकले, सुरुवातीत एकच टाकलंय. तुम्ही नाही खाणार मग आता. कमी पडलं ना. तर तूच खा आता. नाही, अशी आता काय बरोबर. करूया आपण. चिपकत तर नाही आहे हे बघ. म्हणजे म्हणजे आपलं झालंय. उलट पण फिरवायची गरज नाही बघ. आणि इकडे टायमर तर चालूच आहे बघा. आता 7व्या मिनिटाला आम्ही ते बाहेर काढायचं चालू करू. बाहेर काढू आम्ही. हा तर जरा मी आहे ना 2 मिनिटासाठी थोडी बंद करून ठेवू. असंच म्हणजे असंच म्हणजे आपण केक बनवतो तेव्हा नाही का आपण डबा काढल्यावर थंड व्हायला देतो ना. मग तसंच ते पण आहे. ते पण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे तेव्हा ते आपण काढणार. तर आता तुम्ही बघा इकडे 2, 1, 7 मिनिटं आपली झालेली आहे. आम्ही खोल. आता आपण हे बाहेर काढूया. आणि इकडे आमची दिल बघा कशी झोपले, लांब लचक झोपले गरमीमध्ये. गर्दीमध्ये झोपली आहे. तर आता आपला टोस्टर केक पार्लेजीचा बाहेर काढूया. आणि गरम आहेत ना, गरम आहे म्हणून आपण नाजूक हाताने काढायचे. वाव मस्त एकदम. ते बघ एकदम नरम. टेन्शन नाही ना. आपण टोपात करा, ते गरम करा, गॅसवर ठेवा, परत ते झालं का नाही ते बघायला जा. हे इथे कसं 2 मिनिटात आपले 5 मिनिटात इकडे केक तयार. केक पेक्षा सोड, असं पाहुण्यांच्या समोर नेलं, कोणाच्या समोर नेलं की हे घ्या तुम्हाला, किती आवडीने घ्यातील ना मम्मी. नाही आपण फॅमिलीमध्ये पण गोल बसून आपण आहे ना असं गोल. आता आम्हीच कसं बसलोय बघा चटईवर, असं गोल बसवून हे मशीन मध्ये घ्यायची आणि आपण आणि बनवायचं. सुगंध येतात, खूप चांगला सुगंध येतो इकडे. मी तुम्हाला सांगतोय बघा किती भारी वाटतंय. आणि असं वाटेल की ब्रेडच आहे, पण समोरच्याला सांगितलं याला ब्रेडच नाही वापरलं तर शॉक होतील की याला शेप पण एकदम परफेक्ट कसा आला. इकडे 4 आपले रेडी आहेत आणि 4 तिकडे बनतात आहे. ते बनतात आहे ते राहू दे. आता आपण पहिले हे टेस्ट करून घेऊया. एकदम भारी वाटतात आहेत. आज रेसिपी खाली बनवली, टेस्टिंग पण आम्ही खालीच करतोय. रेसिपी नाही आहे, केक आहे. आता या टेस्ट बद्दल सांगायचं झालं ना, ते टुटी फ्रुटी आहे तर तुम्ही नक्कीच टाका. कारण जेव्हा टुटी फ्रुटी तोंडात येते ना चावताना तेव्हा एक चांगला फील येतो. आणि त्याची टेस्ट कशी लागते माहितीये, आपले जे एवढे कपकेक असतात ना, एवढे लाल वरती लाल असतात आणि खाली जर अशा कलरचे असतात, ते कसे एकदम गोड, त्याचा गोडपणा कसं एकदम मस्त लागतं. ते वाटीसारख्या याच्यामध्ये ते कसं खायला वाटतात ना. हा, आणि ह्याची अजून एक गोष्ट की हे ओला आहे ना तर आतमध्ये, त्यामुळे ते घास पण नाही लागत आहे. म्हणजे ते एवढं पण सुका नाही एवढं पण ओलं नाही. रेसिपी एकदम छान झाली. दिसण्यातच म्हणजे असं रेस्टॉरंट मध्ये ठेवतात ना, कोणकोणत्या केक शॉप मध्ये असं ठेवतात आणि आपल्याला वाटतं हे कसं बनवलं असणार. आणि एकदम मऊ झाली आहे. आणि मी खाल्ल्याने एकदम मस्त वाटतं. गोडपणा जास्त पण नाही, गोड कमी पण नाही. झाला एकदम. ते 2 चमचा तू टाकलेस ना साखर, पिठी साखर, त्यामुळे ते अजून छान झालं. म्हणजे अजून गोडपणा तर चांगलं लागतं. ओव्हरऑल रेसिपी एकदम छान झाली. लहान मुलं जर बघत असेल, लहान मुलं काय माझ्यासारखी किंवा मम्मीसारखी कोणी बघत असेल ना, ही रेसिपी नक्कीच बनवा. टेस्टला ते एकदम छान झाली.
सँडविच केक. तर तुम्हाला रेसिपी तर आवडलीच असेल तर 2 गोष्टी नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअप करा आणि फेसबुकवर शेअर 2 करा. गोष्टी काय बोलतो, 3 गोष्टी बोल. हा, आता अजून एक गोष्ट वाढली आहे. 4 वाजता नेहमी एक व्हिडिओ म्हणजे एक रेसिपी व्हिडिओ किंवा ब्लॉग व्हिडिओ येतो. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. म्हणजे 4 वाजता जेव्हा पण व्हिडिओ आम्ही टाकून ना तेव्हा तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, तर आता मी मधला हिस्सा चावला, तो कॅडबरी चावला ना, त्यामुळे ते अजून चांगलं वाटलं. तुम्ही एक काम करा, सर्वीकडे ना असं ना कॅडबरीचे तुकडे टाका, म्हणजे ते अजून चांगलं वाटतंय. आता मी व्हिडिओ बंद केला होता, पण आता मी परत चालू केला की तुम्हाला हे सांगण्यासाठी. कॅडबरी आली ना तोंडात, ते अजून चांगलं वाटतं खायला.